नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. निदान गोरगरिबांचा तरी विचार करा. मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर फेकला लाल रंग आणि फिरता डिजिटल दवाखाना जनतेच्या दारी. आता पाहूया सविस्तर बातम्या. शासकीय रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांचा आणि सिटी स्कॅनसाठी सोसाव्या लागणाऱ्या आर्थिक भुर्दंडाचा विचार माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलाय. त्यांच्या कार्यकाळात जिल्ह्यात एका कंपनीच्या माध्यमातून सिटी स्कॅन केंद्र उभारली गेले. अगदी मोफत रिपोर्ट येथून मिळू लागलेत. यातून रुग्णांना मोठा दिलासा मिळालाय. मात्र शासनाकडून देयक थकल्यानं ही कंपनी तडकाफडकी सेवा बंद करून त्यांचं नाक दाबू लागली आहे. यात हाल मात्र गोरगरीब रुग्णांचे होत आहे. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात ही सेवा सिंधुदुर्गात सुरू झाली. उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडीत देखील सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, रसना डायग्नोस्टिक्स लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं सार्वजनिक खासगी भागीदारी तत्वावर सिटी स्कॅन तपासणी केंद्र स्थापन करण्यात आलं. दिवसाला किमान 25 रुग्ण इथं तपासणी करतात. त्यांना मोफत लाभ मिळतो. यामुळे हजारो रुपयांचा आर्थिक भुर्दंड देखील वाचलाय. मागील 3 वर्षात एकदाच आलेल्या तांत्रिक अडचणींमुळे काही काळ बंद राहिलेली सेवा वगळता 24 तास इथं सेवा मिळते. येथील स्टाफकडून उत्तम सेवा दिली जाते. उपजिल्हा रुग्णालयासह ग्रामीण भागातील रुग्णांना याचा मोठा फायदा होतो. मात्र या कंपनीचे एप्रिल 2024 ते ऑगस्ट 2025 पर्यंतचे तब्बल 71,65,029 रुपयांची देयक वरिष्ठ कार्यालयाकडून अद्यापही मिळालेली नाही. यामुळे 15 सप्टेंबर पासून सिटी स्कॅन सेवा तात्पुरती बंद केली जाईल असं कंपनीनं वैद्यकीय अधीक्षकांना कळवलं. त्यांनी ही माहिती जिल्हा शल्य चिकित्सकांना दिली. त्यानंतर शासन स्तरावर घडलेल्या घडामोडींनंतर ही सेवा अद्यापपर्यंत सुरू आहे. पुन्हा कधी तोच पवित्रा ही कंपनी घेईल हे सांगता येत नाही. थकलेल्या देयकासाठी शासनाला भानावर आणण्यासाठी कंपनीकडून हा प्रकार होत असल्याचं स्पष्ट झालंय. हा प्रकार यापूर्वी 3 वेळा झालाय. शासनानं देयक काढलं की सेवा पूर्ववत होते. हे प्रकार इथं सतत घडताना दिसतात. मात्र यात वेठीस धरला जातो तो शासकीय रुग्णालयात येणारा गोरगरीब रुग्ण. आजच्या क्षणी दिवसाला किमान 25 रुग्ण इथं येतात. मोफत तपासणी असल्यानं त्याचा लाभही होतो. यापूर्वी यासाठी जिल्हा रुग्णालय व थेट गोवा बांबोळीत जावं लागायचं. मध्यंतरी शासकीय सेवा कोलमडल्यानं खासगी ठिकाणी सिटी स्कॅन करावं लागत होतं. रिपोर्टसाठीचे हजारो रुपये आणि ये जा करण्यासाठीचा खर्च असा मोठा आर्थिक भुर्दंड सोसावा लागत होता. याचा विचार करून तेव्हा शिंदे आणि आता फडणवीस सरकारनं चांगली सेवा उपलब्ध करून देखील दिली. मात्र देयकाची रक्कम शासनानं थकीत ठेवली की सेवा बंद करण्याची नामुष्की कंपनीवर येते. यामुळे यावर तोडगा काढणं आवश्यक आहे. अन्यथा या गैरसोयीमुळे अनेक गरजू रुग्णांचे हाल होणार आहे. त्यामुळे थोडी विकास कामं कमी झाली तरी चालतील. थोडा निधी इथं वळवा, पण ही सेवा बंद होऊ देऊ नका अशी भावना देखील व्यक्त होऊ लागली आहे. सफाई कामगारांना त्यांचे मूलभूत हक्क मिळालेच पाहिजेत. मी त्यांच्या नेहमीच पाठीशी आहे. मात्र शहरातील 40,000 करदात्या नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवणं हे देखील नगर परिषदेचं कर्तव्य आहे. काम बंद आंदोलनाद्वारे जनतेला वेठीस धरण्याचं काम काही मंडळी करतायत हे योग्य नाही. त्यांनी कायदेशीर मार्गाने आपला लढा लढावा असं मत माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी व्यक्त केलंय. या सावंतवाडी शहरामध्ये 40,000 लोक राहतात. या शहरातील लोक नगरपालिकेला टॅक्स भरतात. त्यामुळे लोकांना सुविधा देणं हे नगरपालिकेचं कर्तव्य आहे आणि ते आजतागायत नगरपालिका देत आहे. पण बबन साळगावकर सारखी रिकाम टेकडी माणसं ज्यांना जनतेने नाकारलं, त्यांना 300 मतं मिळाली, अशी माणसं काही जणांना बरोबर घेऊन प्रशासनास वेठीस आणतात आणि कामगारांना सुद्धा काहीतरी वेगळं सांगून काम बंद आंदोलन करतात. याच्यामुळे काय होतं की पुरे जी सावंतवाडी शहरातली जनता आहे, पुरी 40,000 लोक ती वेठीस धरली जातात. कदाचित शिक्षणाचा अभाव असेल म्हणून ते कदाचित असे निर्णय घेत असतात. माझं असं म्हणणं आहे, जर कामगारांचा पेप वगैरे काय द्यायचे असतील तर त्यांना त्यांचा अधिकार तो मिळालाच पाहिजे.
100% मिळालं पाहिजे. कामगार काम करतात, या घाणीमध्ये काम करतात, त्यांचा 1 रुपया सुद्धा राहता का म्हणे, ह्या मताचा मी माणूस आहे. पण काम बंद करणं हा त्याच्यावरचा उपाय नाही. म्हणून 40,000 लोकांना शिक्षा, ती सगळी घरातली घाण घरात ठेवणं हे बरोबर आहे काय? जर तुम्ही प्रशासनावर बैठक करा, तुमच्या मागण्या मान्य का, इथं आमदार आहेत, त्यांच्या कानावर घाला. त्यांच्याकडनं नाही झालं तर अनेक कलेक्टरकडे तक्रार करा, कॉन्ट्रॅक्टरची तक्रार करा, त्यांच्यावर गुन्हे नोंद करा. पण तुम्ही काम बंद करायचं नाही, हे बरोबर नाही. 40,000 लोक राहतात, त्यांचा प्रश्न आहे. कामं बंद राहिलं, अनेक गटारं तुडुंब भरली आहेत घाणीने, ती साफ करायची आहेत. असं हे बरोबर नाही. बबनरावांनी समजलं पाहिजे. आता कमी बोललो, उद्या आणि कामगारांना पण सांगतो, तुम्हाला जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर अनेक मार्ग आहेत. कोर्ट आहे, प्रशासनाबरोबर तुम्ही बोला, असे अनेक मार्ग आहेत. त्याच्यामुळे यावर आणखी मी जास्त बोलणार नाही. प्रत्येकाने गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. या कामगारांची मी निश्चितपणे आधी घेतलेला आहे. कालचा जो पगार काढला त्यांचा, तो कोणी काढला? तो नातूंना विचारा. बबन साळगावकरांनी काढला का कोणी कुठनं फोन आले म्हणून तो पगार काढला? तो कॉन्ट्रॅक्टर माझ्याकडे आले होते, पोर्ट कॉन्ट्रॅक्टर, त्यांचा पगार घातला पाहिजे. कोणी फोन करून काढला? बबनरावने काढला? त्याची माहिती घ्या, नातूंना विचारा पत्रकारांनी. रिलेटेड प्रश्न आहे. 2 खुर्च्या पक्ष मला फरक पडत नाही. संजू बरोबर तुम्ही अजून ओळखलं नाहीये, कोणी जाऊ दे. देव जरी घेऊन आले त्यांनी पक्षात ठेवलं, संजू बरोबर फरक पडत नाही. तर बबनराव सोडून द्या, मी त्यांचे डिपॉझिट जप्त केलं, ते मला काय फरक पडत नाही. ती होईल न होईल मला माहिती नाही. मी सध्या शिंदे सेनेचं काम करतो, मी काम करतो. 65 लाख जर पे थकीत असले तर त्यांचे 65 लाख रुपये कॉन्ट्रॅक्टरने दिलेच पाहिजे. ह्या मताचा मी आहे. कधीपर्यंत तर पाहिजे, देणं आहे की नाही ते सांगतात म्हणजे सगळंच खरं नसतं ना. बघितलं पाहिजे, कागद बघितलं पाहिजे. मी बबनराव सारखं सांगणार नाही, तो 65 लाख सांगतो, 65 लाख दिले पाहिजे, ते बघितलं पाहिजे. 65 लाख आहेत की 2 लाख आहेत, ते की द्यायचेच नाहीये, ते बघितलं पाहिजे ना. हे आरोप आहेत, सिद्ध झालं नाहीये. जेव्हा सिद्ध होतं ना तेव्हा ते देणं लागतात. हे आरोप आहेत. मी उद्या सांगतो, सकाळवाले माझे 50 चालणार नाही ना, ते सिद्ध झाले पाहिजे. पण तुम्ही जर त्यांचे पैसे जर खरेच असतील, वस्तुस्थिती जाणून घेऊन तर त्यांना ते पैसे मिळालेच पाहिजेत. पण ते कायदेशीर मार्गाने काम बंद नक्की करणार. मी आता नातूवाटात काहीतरी बदली झाली त्यांची आजच. तो नवीन सीओ आहे ना, त्याच्याकडनं माहिती घेणार. ते जुने कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना बोलवणार, त्यांच्याशी बोलणार. त्यांच्याकडून 2 लीडर असतील, एक अकाउंटंट नेमणार, नेमकं काय झालं ते बघणार, त्यांचे पैसे खरेच राहिले का हे बघणार. आणि जर त्याच्यात जर कॉन्ट्रॅक्टर त्यांचं देणं लागत असेल तर त्यांना दिलेच पाहिजे. प्रत्येक वेळी कोटी कामं आहेत शहरात, 50-60 कोटी तर कामं होतात, तिथे कुठे तक्रार नसते. ही जी लोक आहेत ज्यांना जनतेने नाकार, तुम्ही बघा बबनरावांवर जी माणसं आहेत ती सगळी या नगरपालिकेत पडलेली आहेत. आपटून मार खाल्लेली माणसं आहेत. ती कुठेतरी पिक्चर मध्ये यायला पाहिजे. म्हणून एक माणूस सांगावं जो विद्यमान त्यांच्या बरोबर आहे. ही सगळी पडलेली पिकलं पण गळायला आलंय. कविता म्हणून दाखवू काय? दुसरी गोष्ट, प्रशासनाने माणसं काम करत आहेत, पोर्ट कॉन्ट्रॅक्टर लोकल माणसांना करत आहे. त्याची जरा माहिती घ्या. अर्धवट माहिती 2 मिनिटं गेली अनेक वर्ष काम करतो. अनिल सावंत आहे, तो दुसरा सावंत काम करतो. त्याने पोर्ट कॉन्ट्रॅक्ट घेतलाय. स्थानिक त्यांना पण रोजगार मिळतो. जर पैसे कोण देत नाही त्याच्या आधी वरडकर करायचं काम. ही सगळी लोकल माणसं आहेत. अर्धवट माहिती देऊ नका. सगळी लोकल माणसं आहेत. मेन माणूस उगाच काय ते आणि एक लक्षात ठेवा, परत सांगतो, शहराला वेटीस धरून बंद ठेवता येणार नाही. त्यांचे जर पैसे द्यायचे असतील कॉन्ट्रॅक्टरकडे मी घेऊन देईन कॉन्ट्रॅक्टरकडून, आणि ती माझ्या ताकद आहे. पण असं नाही शहराला वेटीस धरता का म्हणे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या सेवा पंधरवडा उपक्रमाअंतर्गत भाजप युवा नेते विशाल परब यांनी सावंतवाडी डिजिटल फिरता दवाखाना सुरू करून ग्रामीण आरोग्य सेवेत मोठे योगदान दिलंय. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून सुरू केलेला डिजिटल दवाखाना ही फक्त सुरुवात आहे. आमचे अंतिम ध्येय अत्याधुनिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उभारणं आहे, असं मत देखील त्यांनी व्यक्त केलंय.
मोफत आरोग्य तपासणी, तज्ज्ञ डॉक्टरांचं ऑनलाईन मार्गदर्शन आणि आधुनिक वैद्यकीय तपासण्या घरापर्यंत पोहोचवून नागरिकांना दिलासा मिळणार आहे. या सुरू झालेल्या फिरत्या डिजिटल दवाखान्यामुळे सावंतवाडी मतदारसंघात आरोग्य क्षेत्रात सकारात्मक बदलाची सुरुवात झाली आहे. स्थानिक नागरिकांकडून याचं स्वागत केलं जात आहे. परब यांच्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी भाजपा नेते विशाल परब, ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, बांदा मंडल अध्यक्ष स्वागत नाटेकर, उपाध्यक्ष गुरुदत्त कल्याणकर, शक्ती केंद्र प्रमुख जयेश सावंत, सरपंच डिंगणेकर, उपसरपंच शैलजा नाडकर्णी, रंगनाथ गवस, अमय पै, नितीन राऊळ, केतन आजगावकर आदी मान्यवर भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्याच्यामध्ये आपल्याला इन्व्हेसिव्ह आणि नॉन इन्व्हेसिव्ह दोन्हीही टेस्ट होतात. त्याच्यामध्ये मग तुमचं शुगर टेस्ट असेल, लिपिड प्रोफाईल असेल, हिमोग्लोबिन असेल, त्या सर्व टेस्ट त्याच्यामध्ये होतात. आपला DMI, DMR, आपलं स्केलेटल मसल, त्यानंतर प्रोटीन लेवल, वॉटर लेवल बॉडीची, आपलं मेटाबॉलिक एज, अशा सगळ्या प्रकारच्या टेस्ट त्याच्यामधून होतात. त्यानंतर ज्या रिस्क टेस्ट असतात, म्हणजे ब्रेन कॅन्सर, ब्रेन ट्युमर, ज्या रिस्क टेस्ट आहेत त्या पण याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या टेस्ट होतात. याच्यामध्ये जवळपास 100च्या आसपास सर्व प्रकारच्या टेस्ट होतात आणि सर्व प्रकारच्या टेस्ट याच्यात डिजिटल माध्यमातून तुम्हाला 2 ते 5 मिनिटांमध्ये रिपोर्ट मिळेल. सर्व टेस्ट आपण करायचं म्हटलं तर एक 250च्या आसपास पेशंट याच्यामध्ये एका दिवसात होतो. हा आरोग्य आपल्या दारी हा जो फिरता डिजिटल दवाखाना आहे, गावखेड्यांमध्ये जाऊन ज्या काही आबालवृद्ध असतील, महिला असतील, पुरुष असतील, ज्यांना दवाखान्यामध्ये खाजगी दवाखान्यामध्ये जाऊन ज्या टेस्ट करण्यासाठी 2 ते 3 दिवसाच्या अवधीनंतर त्यांना रिपोर्ट्स मिळतात, या टेस्ट आपण तत्काळ एकाच ठिकाणी करून त्यांना 10 ते 15 मिनिटांमध्येच हातामध्ये त्यांचा रिपोर्ट सुद्धा अहवाल आपण संपूर्ण शरीराच्या टेस्ट करतो. याच्यामध्ये बऱ्याचशा प्रकारच्या टेस्ट आहेत. तुम्ही बघू शकता की संपूर्ण शरीराची तपासणी असेल, ग्लुकोज असेल, कोलेस्ट्रॉल असेल, HB असेल, कोणत्या व्यक्तीला जर डोळ्याच्या काही अडचणी असतील किंवा त्यांच्या स्किनवरती काही इन्फेक्शन असेल तर आपल्याकडे त्या पद्धतीच्या किट आहेत आणि या मशीनद्वारे आपण ECG याचा सुद्धा रिपोर्ट तात्काळ आपण रुग्णांना देतो. म्हणजे ज्यांना ज्या पद्धतीचे व्याधी आहेत त्याचं निदान याच्यातून होतं. आणि आमच्याकडे प्रोफेशनल असे लॅब टेक्निशियन्स आहेत, विथ आमच्याकडे डॉक्टर्सची टीम सुद्धा आहे. इथेच कन्सल्टेशन नागरिकांचं केलं जातं की तुम्ही काय पद्धतीने गेला पाहिजेत, कोणत्या प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत. हा फिरता डिजिटल दवाखाना आहे. संकल्पना ही भारतीय जनता पक्ष आणि सन्माननीय नरेंद्रभाई मोदी साहेबांचा आज वाढदिवस 75वा आणि दरवर्षीप्रमाणे एक आगळा वेगळा कार्यक्रम घेतला जातो. त्यापैकी हा एक कार्यक्रम आहे आणि सन्माननीय आमच्या प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांची ही संकल्पना होती. ही संकल्पना सत्यात कशी आणावी याची सुरुवात डिंगणेसारख्या एका छोट्या गावामध्ये आम्ही सुरुवात केली आहे. कारण या गावामध्ये ग्रामीण लोकांचं जे प्रेम सन्माननीय मोदी साहेबांवरती आहे त्याप्रमाणे आज हा कार्यक्रम आम्ही अरेंज केला आणि गोरगरीब जनतेसाठी ही सेवा 1 महिनाभर कंटिन्यू चालू राहील. टेस्ट मला असं वाटतं की दिवसाला 200 ते 300 लोक करू शकतात आणि तो डिजिटल असल्यामुळे ती इमिजिएटली 10 मिनिटाच्या आत किंवा 20 मिनिटाच्या आत त्याचा रिपोर्ट सुद्धा इमिजिएटली मिळतोय. आपण प्रयत्न संपूर्ण शरीर चेकअप करण्याचं करू शकत नाही, परंतु कमीत कमी ब्लड असेल किंवा इतर अनेक व्याधी असतील त्या चेकअप करण्याचा प्रयत्न या माध्यमातून होत आहे. आमचा कार्यक्रम 15 आहे, परंतु लोकांची मागणी वाढत असल्यामुळे 1 महिन्याचा कार्यक्रम हा ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि या ठिकाणी याचा सुविधा संपूर्णपणे या दवाखान्याची सुविधा अनेक हॉस्पिटलला जोडली असल्यामुळे त्याचा फायदा आपल्या लोकांना होईल. मुंबईतील शिवाजी पार्क येथील स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल रंग टाकल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटानं केलाय. शिवसैनिकांसाठी मीनाताई ठाकरे या मासाहेब म्हणून ओळखल्या जात होत्या, त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण आहे. दरम्यान शिवसेना ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना सबुरीनं घेण्याचा सल्ला दिलाय. पोलीस याबाबत अधिक तपास करतायत. नेमकं काय घडलं याबाबत चौकशी करतायत. दरम्यान CCTV फुटेज तपासलं जात आहे. अज्ञात लोकांनी हे केल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान स्थानिक शिवसैनिकांना याबाबत माहिती मिळताच कार्यकर्त्यांनी फोटो काढून पुतळ्याची स्वच्छता केली. या घटनेनंतर शिवसैनिक आक्रमक झालेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची पाहणी केली. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी ही घटनास्थळी येत परिस्थितीचा आढावा घेतला. सफाई कर्मचाऱ्यांचं आंदोलन झालं. या आंदोलनावरून शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्यावर जहरी टीका केली आहे. बबन साळगावकर सारखी रिकामटेकडी माणसं ज्यांना जनतेने नाकारलं, त्यांना 300 मतं मिळाली, अशी माणसं काही जणांना बरोबर घेऊन
प्रशासनास वेटीस आणतात आणि कामगारांना सुद्धा काहीतरी वेगळं सांगून काम बंद आंदोलन करतात। याच्यामुळे काय होतं की पुरी जी सावंतवाडी शहरातली जनता आहे, पुरी 40,000 लोक ती वेटीस धरली जातात। कदाचित शिक्षणाचा अभाव असेल म्हणून ते कदाचित असे निर्णय घेत असतात। माझं असं म्हणणं आहे, जर कामगारांचा पे वगैरे काय द्यायचे असतील तर त्यांना त्यांचा अधिकार तो मिळालाच पाहिजे, 100% मिळाला पाहिजे। कामगार काम करतात, या घाणीमध्ये काम करतात, त्यांचा 1 रुपया सुद्धा राहता का म्हणे, ह्या मताचा मी माणूस आहे। पण काम बंद करणं हा त्याच्यावर जो उपाय नाही। म्हणून 40,000 लोकांना शिक्षा, ती सगळी घरातली घाण घरात ठेवणं हे बरोबर आहे काय? जर तुम्ही प्रशासनावर बैठक करा, तुमच्या मागण्या मान्य करा, इथं आमदार आहेत त्यांच्या कानावर घाला, त्यांच्याकडनं नाही झालं तर अनेक कलेक्टरकडे तक्रार करा, कॉन्ट्रॅक्टरची तक्रार करा, त्यांच्यावर गुन्हे नोंद करा, पण तुम्ही काम बंद करायचं नाही, हे बरोबर नाही। 40,000 लोक राहतात, त्यांचा प्रश्न आहे। कामं बंद करण्याने अनेक गटारं तुडुंब भरली आहेत घाणीने, ती साफ करायची आहेत, असं हे बरोबर नाही। बबनरावांनी समजलं पाहिजे। आता कमी बोललो, उद्या आणि कामगारांना पण सांगतो, तुम्हाला जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर अनेक मार्ग आहेत, कोर्ट आहे, प्रशासनाबरोबर तुम्ही बोला, असे अनेक मार्ग आहेत। त्याच्यामुळे यावर आणखी मी जास्त बोलणार नाही, प्रत्येकाने गोष्टी समजून घेतल्या पाहिजे। निश्चितपणे आधी घेतलेला आहे। कालचा जो पगार काढला त्यांचा, तो कोणी काढला? तो नातूंना विचारा, बबन साळगावकरांनी काढला का कोणी कुठनं फोन आले म्हणून तो पगार काढला? तो कॉन्ट्रॅक्टर माझ्याकडे आले होते, पोर्ट कॉन्ट्रॅक्टर, त्यांचा पगार घातला पाहिजे। कोणी फोन करून काढला? बबनरावांनी काढला? त्याची माहिती घ्या, नातूंना विचारा पत्रकारांनी। रिलेटेड प्रश्न आहे की 2 खुर्च्या पक्ष मला फरक पडत नाही। संजू बरोबर तुम्ही अजून ओळखलं नाहीये, कोणी जाऊ दे, देव जरी घेऊन आले तर पक्षात ठेवलं, संजू बरोबरला फरक पडत नाही। तर बबनराव सोडून द्या, मी त्यांचे डिपॉझिट जप्त केलं, ते मला काय फरक पडत नाही। ते होईल न होईल मला माहिती नाही। मी सध्या शिंदे सेनेचं काम करतो, मी काम करतो। 65 लाख जर पे थकीत असले तर त्यांचे 65 लाख रुपये कॉन्ट्रॅक्टरने दिलेच पाहिजे, ह्या मताचा मी आहे। कधीपर्यंत तर पाहिजे, देणं आहे की नाही ते सांगतात म्हणजे सगळं खरं नसतं ना। बघितलं पाहिजे, कागद बघितलं पाहिजे। मी बबनराव सारखं सांगणार नाही, तो 65 लाख सांगतो, 65 लाख दिले पाहिजे, ते बघितलं पाहिजे। 65 लाख आहेत की 2 लाख आहेत, ते की द्यायचेच नाहीये, ते बघितलं पाहिजे ना। हे आरोप आहेत, सिद्ध झालं नाहीये। जेव्हा सिद्ध होतं ना तेव्हा ते देणं लागतात, हे आरोप आहेत। मी उद्या सांगतो, सकाळवाले म्हणजे 50 चालणार नाही ना, ते सिद्ध झाले पाहिजे। पण तुम्ही जर त्यांचे पैसे जर खरेच असतील, वस्तुस्थिती जाणून घेऊन तर त्यांना ते पैसे मिळालेच पाहिजेत, पण ते कायदेशीर मार्गाने। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपनं 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सेवा सप्ताह साजरा करण्याचं ठरवलंय। यानिमित्त विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती भाजपचे शहराध्यक्ष बाबा मोंडकर यांनी पत्रकार परिषदेत दिली। देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि आजच भारतीय जनता पार्टीचा सेवा सप्ताह आजपासून 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत आजपासून सेवा सप्ताह सुरू होत आहे। याच्या माध्यमातून विविध समाज उपयोगी कार्य कामं या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करण्याचं महाराष्ट्र प्रदेश भाजपाने ठरवलेलं आहे। सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या सूचनेप्रमाणे हा सेवा सप्ताह समाजामध्ये जाऊन भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हा सेवा सप्ताह साजरा करणार आहे। त्या अनुषंगाने आज मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज मालवण ग्रामीण रुग्णालय इथे औषध वाटप आणि रुग्णांना फळं वाटप देऊन ह्या सेवा सप्ताहाची आज सुरुवात होणार आहे। आणि ह्या सेवा सप्ताहामध्ये ह्या मालवण शहर मंडळामध्ये जे गाव येत आहेत, ज्याच्यामध्ये मालवण नगरपालिका क्षेत्र असेल आणि ग्रामीण क्षेत्रामध्ये ह्या जे 32 बूथ आहेत, ह्या 32 बूथवर विविध समाज उपयोगी कार्यक्रमाने हा सेवा सप्ताह साजरा करणार आहे। त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, वृक्षारोपण असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी काही कॅम्प असतील, युवा
वर्गासाठी काही कॅम्प असतील अशा प्रकारे हा सेवा सप्ताह होणार आहे. त्याच्या अनुषंगाने या सेवा सप्ताहामध्ये 20 तारीखला सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचा वाढदिवसानिमित्त एक मेडिकल हेल्थ कॅम्प आपण मालवण शहरामध्ये आयोजित केलेला आहे. त्याचं ठिकाण आहे मालवण नाट्यगृह. या ठिकाणी सकाळी 10 वाजता ह्या कॅम्पची सुरुवात होणार आहे. खऱ्या अर्थाने हा जो कॅम्प आहे ह्या कॅम्पचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या कॅम्पमध्ये आयुष्यमान भारत आयुष्यमान कार्ड हे हेल्थ कार्ड पण काढलं जाणार आहे. त्याच्यासोबत आयुष्यमान वयवंदन कार्ड हे पण ह्या कार्ड आपण ह्या कॅम्पमध्ये काढू. उद्देश असा आहे की हे जे कार्ड आहे तर 70 वर्षावरचा प्रत्येक व्यक्ती, मग त्याचं उत्पन्नाचा स्रोत किती असून दे, याला हे कार्ड दिलं जाणार आहे. आणि ह्या कार्डच्या माध्यमातून वर्षासाठी 5 लाखापर्यंतची जो वैद्यकीय उपचार आहे हा त्याला मोफत मिळणार आहे. म्हणजे ओपीडी सोडून याच्यामधला कुठलाही आजार ह्या आयुष्यमान वयवंदन कार्डच्या माध्यमातून मिळणार आहे. बहुतेक आजच्या स्थितीमध्ये बघायला गेलं तर सिंधुदुर्ग म्हणून मोजकीच लोक ह्या वयवंदन कार्डचा लाभ घेतलेला आहे. तर त्याच्यासाठी म्हणून एक स्पेशल कॅम्प घ्यावा असा एक उद्देश भारतीय जनता पार्टीने दिलेल्या कार्यक्रमामध्ये आहे. ज्याच्यामध्ये ह्या कॅम्पमध्ये येताना ती 70 वर्षाच्या वरची व्यक्ती, त्याचं उत्पन्न किती असून दे, ती स्वतः व्यक्तीला हजर राहणं गरजेचं आहे. त्याबरोबर त्यांचा आधार कार्ड नंबर आणि मोबाईल जो आधार कार्डला लिंक आहे तो घेऊन ती व्यक्ती आल्यानंतर हे आपण कार्ड करू शकतो. त्याच दिवशी आपण काही फ्री मेडिसिन, जे विविध आजारांवर जी मेडिसिन लागतात ती फ्री मेडिसिन वाटप हा एक कार्यक्रम असेल. त्याच्यानंतर ह्या हेल्थ कॅम्पमध्ये SCG, त्याच्यानंतर BP आणि शुगर ह्याची पण तपासणी केली जाणार आहे. उद्देश एवढाच आहे की जे म्हणजे माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून जो एक वर्ग आहे, म्हणजे जो मध्यमवर्गीय वर्ग आहे, ज्याला हेल्थ इश्यू कायम असतात, आणि ह्या वर्गाला जो हेल्थच्या माध्यमातून जो काय खर्च होतो त्या खर्चामध्ये कुठेतरी केंद्र सरकार, राज्य सरकार ही सामान्य जनतेसोबत आहे. आणि खऱ्या अर्थाने ही सगळी मंडळी, म्हणजे ही जी व्यक्ती आहेत ही रजिस्टर व्हावी अशा प्रमुख उद्देशाने आपण ते करत आहोत. तर आपल्या माध्यमातून विनंती आहे की ह्या हेल्थ चेकअप कॅम्पमध्ये जो आयुष्यमान वयवंदन कार्ड आहे, आता प्रत्येक घरामध्ये 70 वर्षापेक्षा जास्त वयाची व्यक्ती आहे, तिच्या आरोग्यावर जो होणारा खर्च आहे याच्यापूर्वी एखादी योजना असेल तर ती एक ठराविक व्यक्तीपर्यंत मर्यादित असायची. पण ही योजना कुठल्याही 70 वर्षाच्या वरच्या व्यक्तीला 5 लाखापर्यंत खर्च याच्यामध्ये होणार आहे. जर आयुष्यमान कार्ड असेल त्या व्यक्तीकडे तर वर्षाचा तोच खर्च अजून वाढून 10 लाखापर्यंत खर्च त्याला वैद्यकीय उपचार मिळणार आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी या हेल्थ कॅम्पमध्ये आपली नावं नोंदावीत आणि जे काही केंद्र सरकार सामान्य जनतेसाठी ज्या गोष्टी आरोग्याच्या दृष्टिकोनातून करत आहेत त्याच्यामध्ये आपला सर्वांचा सहभाग असावा, हाच उद्देश आमचा ह्या सगळ्या माध्यमातून आहे. ओरोस ग्रामपंचायतीनं शिवाजी महाराज स्मारकाची स्वच्छता करून हायवेच्या पुलाखालील खड्डे बुजवून आदर्श श्रमदान उपक्रम राबवला. या उपक्रमात स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत ग्रामपंचायतीच्या प्रयत्नांना हातभार लावला. ग्रामपंचायतीनं सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचा परिसर स्वच्छ केला. त्यानंतर ओरोस हायवेच्या ब्रिजखालील रस्त्याला पडलेले खड्डे सिमेंट आणि ग्रीडचा वापर करून भरले. या उपक्रमात सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, पोलीस पाटील, ग्रामसेवक यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी सहभाग घेतला. यावेळी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे सुद्धा ओरोस ग्रामपंचायतीच्या वतीने राबवण्यात आलं. आणि यावेळी आयोजित केलेल्या ग्रामसभेला पावसाचं वातावरण असतानाही
ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. बाबीवर आपल्याला काम करायचं आहे, त्या बाबीवर सुद्धा आपल्याला सविस्तरपणे मी समजून सांगितलेलं आहे. आणि त्या बाबीनुसार आपल्याला जर 100 पैकी 100 गुण मिळाले तर आपल्याला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात ग्रामपंचायत प्रथम जर आली तर तालुका स्तरावर 15 लाखापर्यंत 3 ग्रामपंचायतीला विभागून 1-2-5 कोटी, दुसऱ्या ग्रामपंचायतीला 3 कोटी आणि तृतीय ग्रामपंचायतीला 2 कोटी असं ह्या अभियानाचं स्वरूप असणार आहे. आणि मला वाटतं माझ्या 29 वर्षाच्या कालखंडात एवढ्या कोटींचे बक्षीस कुठल्याही योजनेत समाविष्ट केलेलं नाही. तर ह्या योजनेने आपल्याला आपल्या गावाचा विकास करण्यासाठी हे पुरस्कार जे रक्कम आहे ती कोटीच्या घरात आहे. आणि त्यासाठी सर्वांनी मिळून आपल्याला सगळं योगदान घेऊन कामकाज करायचं आहे. त्यासाठी सर्वांनी आता जसे हिरिरीने आपल्या ही सभा होण्यासाठी प्रयत्न केला तसाच या अभियान राबवण्यासाठी वाडीवा घरोघरी सार्वजनिक ठिकाणची जे स्वच्छता आहे ती स्वच्छता करण्यास आणि इतर उपक्रम राबवण्यास आपल्याला आपलं सहकार्य लागणार आहे. त्यासाठी सर्व ग्रामपंचायत बॉडी आपलं सहकार्य करून आपल्या माध्यमातून आपल्यापर्यंत येऊन तुमचं सहकार्य करून आपल्या गावाचा विकास करण्याचे आपल्याला प्रयत्न करायचा आहे. ओरोस ग्रामपंचायत तालुक्यात, जिल्ह्यात आणि राज्यात सुद्धा कोटीचं बक्षीस मिळण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायचे आहे. आता भाऊने सगळी माहिती दिलेली आहे. सगळं आपण करायचं आहे, म्हणजे ग्रामपंचायत आपल्याला गावासाठी करतेच आहे, पण आपणही त्याच्यात सहभाग घ्यायचा आहे. जसं आता तुम्ही ग्रामसभेला भर दुपारी आलेला आहात, पाऊस लागतोय तरी सुद्धा आला, त्या प्रथम मी तुमचे सर्वांचेच आभार मानते. आणि आता आपण गावाच्या विकासाचं बघायचं आहे. तर मी ग्रामसभेला जाते किंवा मी एखाद्या कार्यक्रमाला जाते, मला काय फायदा कोणालाच नाही, पण आपल्या गावाचा विकास होणार आहे याच्यातून, हे आधी लक्षात घ्यायचं आहे. आणि सगळ्या गोष्टी या लोकसहभागातून आहेत. मग शाळेचं स्वच्छता असेल किंवा याच्या पुढे आज आम्ही सकाळी स्वच्छता केली, तशीच याच्या पुढेही मला वाटतं 15 दिवसातून परत स्वच्छता अभियान येणार आहे. सार्वजनिक ठिकाणी रोजच आता स्वच्छता अभियान असणार आहे. मग जेव्हा ग्रामपंचायतीतून सांगतील तेव्हा आपण, मला वाटतं प्रत्येक वाडीवाईज आपण स्वच्छता केलेली बरी, म्हणजे त्या वाडीतील लोक एकत्र येतील तिथे आम्ही सुद्धा येऊ आणि एकत्र मिळून हे अभियान राबवूया. कारण बक्षिसं पण बघा केवढी मोठी आहे आणि त्यातलं एक तरी बक्षीस घ्यायचं असं तुमच्या सर्वांच्या साथीने असं मला वाटतं. आणि आपल्या शाळाही त्यामुळे सुधारतील. कोणाकोणाला रस्ते नाही आहेत, पाण्याचा विषय आता तलाठी भाऊने सांगितलं, तर पाण्याच्या विषयासंदर्भात सुद्धा तुम्ही ग्रामपंचायतीत वैयक्तिक तरी भेटा किंवा मला संपर्क करा, मी भाऊशी संपर्क करेन आणि आपल्या ज्या काही मागण्या आहेत या निमित्ताने पूर्ण होतील. कारण बारीक सारीक रस्ते, आता आपलं सिद्धार्थनगर आहे तिथे बघा जाताना बऱ्याच ठिकाणी पायवाट आहेत पण रस्ते नाहीत. मग आपण पाण्यानं करू शकतो. कुलकरवाडी आहे, आता इथून जाधववाडीचा एक छोटा भाग राहिला आहे, रस्त्याकडून खाली जाताना एक थोडा राहिला आहे भाग. परत वंजारीवाडी आहे. अशा ज्या वाड्या आहेत त्यांनी स्वतःहून लोकांनी येऊन एकत्र यायला पाहिजे, नाही तर माझी जागा तुझी जागा करू नका. कारण मला वाटतं अभिनय तो कमी नाही, शासन आपल्यापर्यंत आलेलं आहे, त्याचा पुरेपूर आपण फायदा घेऊया आणि आपल्या गावाचा 1 नंबर काढूया तुमच्या सर्वांच्या साथीने. एवढंच मला आज सांगायचं आहे. आणि आता मला माझी थोडी शब्द ऐकला त्याबद्दल आभार मानायला येते. आपल्यासाठी मोठी संधी आलेली आहे, त्याच्यातून आपण कितपत, म्हणजे आपली जिल्ह्याची ओरसची सगळ्यात मेन ग्रामपंचायत, त्याच्यामुळे आपण बाकी का राहतो हा बऱ्याच, म्हणजे आमच्या मीटिंगमध्ये पण विषय झाला. सगळ्यात मोठा विषय आपला घनकचऱ्यावर आहे. जे काय शिवसाहेबांची मीटिंग पण झाली, याच्या अगोदर पण झाली की तुम्ही बोर्ड लावलात, आता CCTV पण लावणार म्हणून सांगलाय. याच्यातून किती, म्हणजे शेवटी कसं ग्रामपंचायत त्या स्तरावर जाऊन काम करते, पण ग्रामस्थांचं पण तेवढंच कर्तव्य आहे की आपला जो कचरा आपण टाकतो तो कितपत म्हणजे योग्य आहे. ते आपल्यासाठीच आजार वाढवतात. परत त्याच्यामुळे कुत्रे भरपूर वाढल्यामुळे कुत्रे पण रस्त्यावर कचरा आणतात. ते प्लॅस्टिक आहे ते गुरांनी खाल्लं तर त्याचा पण परिणाम वाईट होतो. त्याच्यामुळे कसं आम्ही ग्रामपंचायत किंवा ग्रामपंचायत बॉडी एकटी काहीच करू शकत नाही. केले तरी पण त्याच्यासाठी सगळ्यांचा सहभाग लागणार आहे.
आणि जे उपक्रम आहेत त्याच्यासाठी खास करून महिला बचत गट आणि अंगणवाडी सेविका सर्व ग्रामस्थ यांचा सहभाग लागणार आहे मोठ्या संख्येने. पण सगळ्यांचा सहभाग लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचे आहे त्याच्यासाठी एक असं कोणच नाही आहे. आपलं गाव आहे, आपला गाव पुढे जाणार आणि आपल्या गावाला एक जरी बक्षीस मिळालं तरी पण आपण जिंकलो. या अनुषंगाने म्हणजे माझे प्रयत्न तर चालूच आहेत, पण मला तुमच्याकडून जास्त अपेक्षा आहे. कारण आम्ही जिथे जिथे जाईल तुम्ही बोलवणार तिथे पण येणार, पण आम्ही बोलवलं तर तितकंच आज जसे आलात तसे तुम्ही यायला पाहिजे एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि ग्रामपंचायतला आपल्या एक तरी गुण मिळावा हे माझी कळकळीची विनंती आहे. बाकी भाऊने तुम्हाला सांगितलेच आहे. माझे 2 शब्द बोलते आणि धन्यवाद म्हणते. यावेळी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहिकर, अपर जिल्हाधिकारी शुभांगी साठे यांच्यासह निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, उपजिल्हाधिकारी बालाजी शेवाळे, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी, पीएम विश्वकर्मा समितीचे सदस्य प्रभाकर सावंत यांच्यासह विविध विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब ह्यांच्या जन्मदिनापासून ते 2 ऑक्टोबरपर्यंत म्हणजे महात्मा गांधीजींच्या जयंतीपर्यंत हा सेवा पंधरवडाचा कार्यक्रम आपण सगळेजण त्याचा अनुभव घेणार आहोत आणि त्या पद्धतीने विविध उपक्रम आपल्याला ह्या निमित्ताने समोर ठेवलेले आहेत. आता माझ्या प्रमुख उपस्थितीमध्ये काही लाभार्थींना लाभ देण्यात आले आणि त्यासाठी मी जिल्हा प्रशासनाचं मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सेवा पंधरवडा हा कार्यक्रम आमच्या आदरणीय पंतप्रधानजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आपण शुभारंभ करतो. याचा मागचा विचार आणि हेतू आपण सर्वजणांनी समजलं पाहिजे. देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी हे आपले देशाचे पंतप्रधान असले तरी आज जगामध्ये एक वेगळं वलय आणि ताकद निर्माण करणारे विश्व नेते म्हणून आज त्यांची ओळख त्यांनी निर्माण केलेली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक म्हणून ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्तेपासून गुजरातचे मुख्यमंत्रीपर्यंत आणि आता देशाचे पंतप्रधान पर्यंत हा प्रवास हा आपल्या सगळ्यांसाठी खरं म्हणतं प्रेरणादायी आहे. माणसाची इच्छाशक्ती कशी असली पाहिजे त्याचं उत्तम उदाहरण नरेंद्र मोदीजी आहे. म्हणजे आपल्या राष्ट्रासाठी दिवस रात्र मेहनत करणारे, आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण हा ह्या राष्ट्राच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी आणि इकडला राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं भविष्य घडवण्यासाठी आपले सर्वस्व देणारे आमचे आदरणीय पंतप्रधान आज आपण सगळ्या जणांच्या वतीने, सिंधुदुर्ग प्रशासनाच्या वतीने, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपण सगळ्यांच्या वतीने त्यांना मनापासून जन्मदिनाच्या शुभेच्छा मी देतो. एक वेगळं व्यक्तिमत्व आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून आपण आदरणीय पंतप्रधानांकडे पाहतो. असंख्य वेळी आपण त्यांच्याबद्दल वाचतो, बघतो. आपल्याला कधीही असं कुठलेही वृत्तपत्राने किंवा कुठलेही वृत्तवाहिनीने अशी कधी बातमी दिली नाही की आदरणीय पंतप्रधान आज 1 आठवड्यासाठी सुट्टीवर जात आहे आणि ते उपलब्ध नसतात.
या गेल्या 10 वर्ष त्यांच्या पंतप्रधानांच्या कारकिर्दीमध्ये असा एकही दिवस आपल्या नजरेसमोर आला नसेल जेव्हा आपण वाचलं की मोदीजींनी सुट्टी घेतलेली आहे. आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण या देशाला महासत्ता मी कसा बनवू शकतो, या देशाला अन्य महासत्तेच्या देशांच्या तुलनेने मी कसा पुढे घेऊन जाऊ शकतो, हे सातत्याने प्रयत्न करणारे आमचे पंतप्रधान साहेबांना आपण सगळ्या जणांनी पाहिलेलं आहे. आतापर्यंत 2014 पर्यंत तरी आपल्याला अशक्य वाटणाऱ्या सगळ्या गोष्टी राज्य शासनामार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवलं जाणार आहे. या निमित्तानं उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना विविध स्तरावर पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. तरी तालुक्यातील ग्रामपंचायतींनी या अभियानात सहभागी व्हावं असं आवाहन वैभववाडी तालुका गटविकास अधिकारी रामचंद्र जंगले यांनी केलंय. काय म्हणाले जंगले पाहूया. समृद्ध पंचायत राज अभियान 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 25 या कालावधीत राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने ग्रामीण भागात आपल्या सगळ्या ग्रामपंचायती ज्या आहेत त्या सर्वांगीण गावाच्या विकासासाठी, जनतेच्या विकासासाठी हे सगळं अभियान राबवायचं आहे. या अभियानामध्ये 7 मुख्य घटक आहेत. त्याच्यामध्ये सुशासन, सक्षम पंचायत, जलसमृद्ध हरित गाव निर्माण करणे, मनरेगा आणि इतर योजनांचे अभिसरण करणे, गाव पातळीवर संस्था सक्षमीकरण करणे, उपजीविका आणि सामाजिक न्याय आणि लोकसभा आणि श्रमदानातून लोकचळवळ निर्माण करणे अशा स्वरूपाची कामं आहेत. आणि या कामांमध्ये लोकसभा जास्त महत्त्वाचा आहे आणि त्याच्यातनं सगळी कामं केली जाणार आहेत. त्याचा मुख्य उद्देश आपल्या जनतेच्या ज्या गरजा आहेत त्या भागल्या पाहिजेत, जीवनमान उंचावलं पाहिजे आणि अशा स्वरूपात हे मोहीम स्वरूपात ही चळवळ राबवायची आहे. याच्यासाठी ग्रामपंचायतींना सुद्धा भरघोस पुरस्कार आहेत आणि त्याचं सुद्धा मूल्यमापन होऊन केलं जाणार आहे. आपल्याला विनंती आहे की जनतेपर्यंत हे अभियान पोचवावं, प्रचार प्रसिद्धी व्हावी आणि जनतेमध्ये जागरूकता निर्माण व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. सावंतवाडी शहरातील 21 दिवसांच्या सार्वजनिक गणरायांना वाजत गाजत निरोप देण्यात आला. भर पावसात देखील गणेश भक्तांच्या उत्साहात कोणतीही कमी नव्हती. पुढच्या वर्षी लवकर या अशी साथ घालत त्यांनी बाप्पाला निरोप दिला. रात्री मोती तलाव इथं गणेश मूर्तीचं थाटामाटात विसर्जन करण्यात आलं. तळ कोकणातील पहिलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सालेवाडा उभा बाजार हनुमान मंदिर गणेशोत्सव मंडळ वैश्यवाडा हनुमान मंदिर गणेशोत्सवाच्या मंडळाच्या 21 दिवस विराजमान गणरायाला भक्तिभावानं निरोप देण्यात आला. ढोल ताशांचा गजर, हलगीसह बेंजोचा नाद, वारकरी भजन आणि आकर्षक देखावे विसर्जन मिरवणुकीचं खास आकर्षण ठरलं. पावसाचा मोठा व्यत्यय असतानाही देखील हाती छत्री, रेनकोट परिधान करून गणेश भक्त विसर्जनासाठी सज्ज झाला. रात्री उशिरा पावसानं दडी मारल्यानंतर सर्वत्र उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. विसर्जन मिरवणुकीत ढोल पथक, हलगीसह बेंजो पथक खास लक्षवेधी ठरले. वारकरी भजन मेळा, महिलांच्या फुगडी कार्यक्रमांनी विसर्जन मिरवणुकीत भर पडली.
उभा बाजार येथील मारुती, वैश्यवाडा येथील भवानी तर सालईवाडा येथील नरसिंह अवतार देखावा खास आकर्षण ठरला। महिला युवकांसह गणेश भक्त विसर्जन मिरवणुकीत देहभान विसरून तल्लीन झाले होते। ढोल पथकाच्या तालावर बेभान होऊन नाचताना पाहायला मिळाले। रात्री उशिरा वाजत गाजत गणरायाला निरोप देण्यात आला। गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषानं यावेळी आसमंत दुमदुमून गेला होता। विसर्जन सोहळा अनुभवण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येनं मोती तलाव घाटी हजेरी लावली होती। कुडाळातल्या सिंधुदुर्ग राजाचं थाटात विसर्जन पार पडलं। 4 तास चाललेली विसर्जन मिरवणूक रात्री 9 वाजता संपली। फटाक्यांची आतषबाजी, गणरायाचा जयघोष करत बाप्पाला निरोप देण्यात आला। पाहुयात सिंधुदुर्ग राजाची ही भव्य विसर्जन मिरवणूक आणि भावुक करणारा निरोपाचा क्षण।
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. निदान गोरगरिबांचा तरी विचार करा. मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर फेकला लाल रंग. आणि फिरता डिजिटल दवाखाना जनतेच्या दारी. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.